नमस्कार मंडळी, राम राम मंडळी, पुन्हा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे शेतकरी मित्र विकी शिंदे। तर मंडळी, आपण आज कापूस लागवडीविषयी बोलणार आहे, जे कॉटन कपाशी आपण ज्याला म्हणतो, तर ते या कापूस लागवडीविषयी बोलणार आहे की त्याचं एक महिन्याचं व्यवस्थापन कसं असायला पाहिजे की त्याने पुढं चालून आपल्या पिकाला काही अडचण येणार नाही, रोग प्रतिरोध वाढेल त्याचा व उत्पन्नात वाढ होईल, त्यामुळे सुरुवातीचं एक महिन्याचं व्यवस्थापन कसं करायला पाहिजे पुढे पण आपण एक महिन्याच्या नंतरचं व्यवस्थापन नक्कीच बघणार आहे। तर मंडळी, आपलं कसं व्यवस्थापन असायला पाहिजे याविषयी मी आज तुम्हाला चार प्रमुख मुद्दे वर आणि लागवड समजा झालेलीच आहे, तर चार प्रमुख मुद्द्याविषयी बोलणार आहे। तर लागवड केल्याच्या नंतर सर्वात आधी आपण 3 ते 4 दिवसामध्ये आपल्याला लागवड केल्याच्या नंतर आपली जे कपाशी असते ती कोमावलेली दिसते, तर त्याच्यानंतर उगलेली 2 पानावर आलेली दिसते, तर त्यानंतर तोडे समजा जिथे जिथे आपली कपाशी उगलेली नाही, कापूस उगलेला नाही, तर तिथे आपल्याला कापूस लावून घ्यायचा आहे। आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी आपल्याला कपाशीमध्ये जे तण गवत आपण ज्याला म्हणतो तर ते बघायला मिळतं, तर त्याच्या प्रतिबंध आणणं खूप गरजेचा होऊन चालत असतो त्यावेळेस। कारण की कपाशी ह्या पिकाचा विषय सांगायचं झालं तर कपाशी पिकाला जे सुरुवातीचा एक महिना आपण म्हटलं तर त्याची वाढ ही खूप कमी प्रमाणात होत असते तो टप्पा, तर त्यामध्ये तुम्ही तण जरा आपल्या जमिनीत ठेवलं तर जे पोषक तत्व आहे तर ते डिवाईड होऊन ते जास्त प्रमाणात घेतात, कारण की त्यांची संख्या जास्त असते आणि आपलं जर कपाशीचं पीक असतं किंवा झाड असतं तर त्याला पोषक तत्व कमी मिळतात आणि ते वाढत कमी असतं सुरुवातीपासून, आणि त्यामध्ये जर सुद्धा तण असलं तर खूपच कमी गतीने वाढ होते, तर आपल्याला हे तण काढून घ्यायचं आहे। तर यामध्ये आपण खुरपणी करू शकता आणि जास्त क्वांटिटीमध्ये आपण कपाशी लागवड केलेली असेल किंवा जास्त क्वांटिटीत आपल्याला तण बघायला मिळत असेल तर आपण तणनाशकसुद्धा वापरू शकता। तर तणनाशक वापरायचं कोणतं, तर तणनाशक कोणकोणते वापरायला हवे तर याविषयी सांगायचं झालं तर ते अशा पद्धतीने, तर मंडळी आपण याला पहिली फवारणीसुद्धा म्हणू शकता आणि जास्त प्रादुर्भाव असल्यास आपल्याला उलाला 8 ग्रॅम आणि त्यासोबत पन्नामा 8 ग्रॅम अशी फवारणी घ्यायची आहे जास्त प्रादुर्भाव असला तर शोषक किड्यांसाठी, आणि त्यानंतर कमी प्रादुर्भाव किंवा कमी इम्पॅक्ट असेल तर सुपर कॉम्पाउंडर घ्यायचं आहे 8 ml आणि प्राईड घ्यायचं आहे 10 ग्रॅमपर्यंत, अशा पद्धतीचं आपल्याला जी फवारणी घ्यायची आहे। तर मंडळी, आपलं आतापर्यंत झालं की आपण तण झाल्याच्या नंतर काय करायला पाहिजे, समजा आता की व्यवस्थापन त्याचं झालं, समजा त्यावर नियंत्रण झालं, तर त्यानंतर पुढचा पायरी कोणती, पुढं काय करायचं कपाशी लागवडीमध्ये, तर त्यानंतर आपल्याला आपल्या कपाशी पिकामध्ये काही रोग काही कीड जे रसशोषक कीड आहे ते बघायला मिळतात, तर त्यांच्यावर सुरुवातीलाच आणि सुरुवातीपासूनच प्रतिबंध लावणं खूप खूप गरजेचं आहे। कारण काय होत असतं की सुरुवातीला जर आपल्या कपाशीवर कापसावर अटॅक आला तर ते शेवटपर्यंतसुद्धा त्यामधून वर येणं शक्य खूप कमी प्रमाणात होतं, मग नंतर खूप प्रादुर्भाव जास्त वाढतो, त्यामुळे सुरुवातीपासूनच आपल्याला सतर्क राहणं गरजेचं आहे। तर सुरुवातीला आपल्याला रसशोषक कीडे बघायला मिळतात, तर त्यामध्ये तुमच्याकडे जास्तच प्रादुर्भाव असेल आणि कमीच प्रादुर्भाव असेल समजा कमी प्रमाणात, तर त्याविषयी त्यासाठी कसं आपल्याला जे कीटनाशक वापरायचे आहे तर ते तुम्हाला लगेच कळेल की ते। तर मंडळी, आपल्याला कपाशी पिकामधील तण नियंत्रण करण्यासाठी हिटवीड प्लस टारगा सुपर घ्यायचं आहे 15 ते 20 लिटरसाठी, तर हिटवीड आपल्याला 25 ml आणि टारगा सुपर 50 ml आपल्याला घ्यायचं आहे, ही फवारणी घ्यायची आणि पाऊस पडल्याच्या नंतर किंवा पाऊस समजा पडणार असला तेव्हासुद्धा आपण हाणू शकतो। तर मंडळी, तुम्हाला आतापर्यंत आपण बघितले 3 मुद्दे की समजा लागवड झाल्याच्यानंतर तोडी लावून घ्यायचे, तणावर नियंत्रण घ्यायचं आहे आणि जे रसशोषक कीटक आहे तर त्यांच्यावरसुद्धा प्रतिबंध लावायचा आहे, आणि त्यानंतर शेवटी हा मुद्दा मी का ठेवला, समजा खत व्यवस्थापन हा मुद्दा मी शेवटी का ठेवला, कारण आपण एक महिन्याच्या आतमध्ये काही वेळेस कसं होतं की पाऊस किंवा पाण्याचं व्यवस्थापन नीट नाही झालं की त्यामध्ये खूप अजूक लेट होतं, तर त्यामुळे आपण खत लवकर किंवा कसं असतं की
जेव्हा तुमच्या साईडला तुमच्या परिसरात पाऊस पडेल किंवा पाऊस पडण्याची शक्यता असेल किंवा तुम्हाला वाटतं की आता पाऊस पडेल तर त्यावेळेस तुम्ही टाकून देऊ शकता आणि केव्हाही आपण खत व्यवस्थापन करू शकता एक महिन्याच्या आत समजा. आणि जेवढं लवकर केलं तुम्ही लागवड केल्यासुद्धा खत व्यवस्थापन करू शकता लागवडीपूर्वी. लगेच लागवड केल्याच्यानंतर जेवढं लवकरात लवकर समजा 8-15 दिवसांनी तेव्हा पण तुम्ही खत व्यवस्थापन करू शकता. तर खत व्यवस्थापनामध्ये कोणतं खत वापरायला पाहिजे तर ते सांगायचं झालं तर आपण 12-32-16 आपण घेऊ शकता आणि त्यासोबत युरिया. तरी तुम्हाला जेव कपाशी लागवडीमधील पूर्ण एक महिन्याचं व्यवस्थापन कळालेलंच असेल अशी मी आशा करतो. आणि त्यानंतरही सुद्धा तुमच्या काही प्रश्न असतील तर नक्की आम्हाला कमेंट करा. तुमच्या इकडं केव्हा आपण कपाशी लागवड केली हे नक्की कमेंट करा. आपण खत केव्हा वापरता केव्हा टाकता हे नक्की कमेंट करा. आणि तुम्ही पहिल्याच वेळेस कपाशी लागवड करत असाल तर हे सुद्धा नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरती कपाशी लागवडीविषयी आता 1-2 महिन्यानंतरचं व्यवस्थापन 3-4 शेवटपर्यंत काही रोगांचं नियंत्रण ह्या भरपूर अशा गोष्टी आपल्याला बघायला मिळणार आहे कारण की भरपूर असा अनुभव आमच्याकडे आहे. ते अनुभव तुमच्यासोबत शेअर करायला नक्की आम्हाला आवडेल. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे तुम्ही आपले व्हिडिओ बघायचे आहे कपाशी लागवडीविषयी. तर खूप खूप आभार तुमचं इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि इथपर्यंत थांबले म्हणल्यावर नक्की एक लाईक तर करायलाच हवी. तर मंडळी नक्की लाईक करा सबस्क्राईब करा चॅनलला. भेटतो राम राम मंडळी. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.